पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं चाफेकर बंधूंचं स्मारक उभारण्याचा निर्णय घेतलाय, पण 6 वर्ष झाली या स्मारकासाठी मुहूर्तच लागेनं. एकीकडे स्मारकाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते करण्याच्या हालचाली सुरू आहेत, पण स्मारकाचं काम मात्र अत्यंत धीम्या गतीनं सुरू आहे. 22 जुलै 1897 ला चाफेकर बंधूंनी रँडची केलेली हत्या. स्वतंत्र लढ्यातील एक अविस्मरणीय घटना. एकाच कुटुंबातील 3 भावंडांनी दिलेलं बलिदान ही गौरवास्पद तितकीच स्फूर्तीदायक घटना मानली जाते. दामोदर चाफेकराकडून आलो. काय निरोप दिल्याने आहे. गणेश खिंडीतील गणपती नवसाला पावला. त्या क्रांतीवीर चाफेकर बंधूंच्या बलिदानाचं कायम स्मरण राहावं यासाठी चिंचवड गावात त्यांचं भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय पिंपरी पालिकेनं घेतला. हुतात्मा दामोदर हरी चाफेकर, बाळकृष्ण हरी चाफेकर, वासुदेव हरी चाफेकर आणि महादेव गोविंद रानडे या क्रांतीवीरांचे पूर्णाकृती पुतळे उभारून त्यांचं समूह शिल्प तयार करण्याचा निर्णय काही वर्षांपूर्वी घेण्यात आला. 25 ऑगस्ट 2010 स्मारकाच्या प्रकल्पाचा मोठा गाजावाजा करून भूमिपूजन झालं. वेगानं काम पूर्ण करू अशी ग्वाही पालिकेनं दिली. प्रत्यक्षात मात्र संतपणाचा कळस झाला. या कामाचं भूमिपूजन 2010 झालं आणि आता 4 वर्षांनी चौथऱ्याचं भूमिपूजन करण्यात आलं. सुरुवातीपासून संतपणे सुरू असलेलं हे काम अजूनही रखडलेल्याच अवस्थेत आहे. दुसरीकडे स्मारकासाठी बनवण्यात आलेले पुतळे नाशिक मध्ये बनवून तयार आहेत, पण जिथं हे स्मारक होणार तिथं केवळ चौथराच आहे आणि ही जागा पाहिल्यावर इथं स्मारक होणार का असा प्रश्न पडतो. या संत चाललेल्या कामामुळे अनेक जण नाराज झाले. पुतळे 8 दिवसात बसू शकतात अशी आत्ताची स्थिती आहे. पुतळे सगळे पूर्ण आहेत, कामही पूर्ण आहे. प्रमुख पाहुणे ठरवायचे, पंतप्रधानांची त्यांनी तारीख घ्यावी, माननीय शरदरावजींची तारीख घ्यावी आणि उद्घाटनाचा कार्यक्रम ठरवावा. पालिका प्रशासन या बाबतीत कॅमेऱ्यासमोर बोलायला तयार नाही. स्मारकासाठीची सर्व तयारी पूर्ण झाल्याचं सांगताना जिल्हाधिकाऱ्यांनी ना हरकत प्रमाणपत्र दिलं की काम सुरू केलं जाईल असा दावा प्रशासन करतंय, पण एकंदरीतच कामाची प्रगती पाहता काम कधी होणार हा खरा प्रश्न आहे. कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.